ओ मार ओ तो करेगा लंदन में किती को तुम्हाला अरे लंदन शॉपिंग आयला इकडे लंदन शॉपिंग आयला काय मोठा शॉपिंग आजू आमगे गोंय शॉपिंग आहे रे शॉपिंग करू हा हे काय बो शॉपिंग आहे रे शॉपिंग आहे नाव हांव तियात्र आयला तियात्र तू खबर हा कॉमेडी क्वीन जेनेट आणि फिलिप अल्मेडा इंडिया तियात्र ऑल द बेस्ट कळलं जाणं ऑल द बेस्ट तियात्र आयला तियात्रला तियात्र याद तो पागे सोपान रे आवट्या मॅच बाबा कोण आहे रे कोणा जेव्हा तू खबर लंडन राहून तू खबर ना फिलिप अल्मेडा आणि कॉमेडी क्वीन जेनेट इंडिया तियात्र ऑल द बेस्ट आणि चोपापासून येवपा कापोसता द्या म्हाका कळटा काय न्हू कित्याक जेनेट सेल्वी आनी आगुस्तीन हेंगेले हे सगळो क्रिव आलोलो पयलीं लोकां ते मृत्यू खुशाल केलें लोकां ते मृत्यू मोग दाखयला जाणटू आनी ऑल द बेस्ट हो तियात्र जातलो हे परी 19 तारखेर सडबरी हायस्कूल वेमली सुरू जावन सांजेच्या 6:30 वाजता तेच परी 20 तारखेर जातले 2 शो 2 आनी 6 फेदरस्टोन हायस्कूल सावथ हॉल आनी निमणो शो जातलो मेका हॉल स्विंडन जो जातलो 21 तारखेर सुरू जावन सांजच्या 4 वाजता तर हे आमचे फिलिप अल्मेडा आनी कॉमेडी क्वीन जेनेट हेगे तियात्र रे ऑल द बेस्ट